पाचोरा पोलीस स्टेशन येथे महिला पोलीस अधिकारी व महिला अंमलदार विश्रामगृह अनावरण सोहळा कार्यक्रमाचे उद्घाटक जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक परवीन मुंडे, चाळीसगाव विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक रमेशजी चोपडे, पाचोरा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी भारत काकडे, त्याचबरोबर पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किसनराव नजन पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल मोरे, पोलीस उपनिरीक्षक गणेश चौबे, पाचोरा पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी व पोलीस पाटील व ग्रामरक्षक दलाचे सदस्य हे उपस्थित होते. Gracias.